Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. त्याच्यासाठी सगळे लोक गावातले हजर राहतात महाप्रसाद म्हणून. त्याच्यानंतर संध्याकाळी मग ते झाल्यानंतर आमचे हे अवसारी वगैरे प्रसादी गाराणी वगैरे होतात, कौल वगैरे दिलं जातात आणि त्याप्रमाणे महानैवेद्य गाव भोजन असा तर स्टॉप दवरला त्या लागून गावातले लोक जमतात, एकत्र नातेवाईक जमतात आणि सगळे एकत्र येण्या कारणान आता जो कोविड प्रॉब्लेम सुरू झालेलो हा त्याका लागून आम्ही तो फक्त दुपारचं भोजन हा तेच आम्ही हे करतो. ते कसे कोविडचा नियम पाळून हा कोरोनाचा जो सध्या प्रॉब्लेम हा याविषयी तुम्ही लोकांक सुद्धा कळले दिसता. कळले आमच्या कमिटी मार्फत कळले. तसेच आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट केल्या आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट केला की महानैवेद्य आणि पावणेर दुपारचो एकाच वेळार होतो. तुम्ही सगळ्यांनी त्या पावणेराक हजर रावचे. नागरिक म्हणून कितें तरी खंय तरी अंदूचो वर्स खंड पडटा अशें. हय असं एक आमकां दिसता, दुःखय दिसता आणि म्हाका वायटय वाटता कित्याक लोक त्या भाशेन हय येताले. बरोबर. पण आता यंदा काय आम्ही नियम केल्यामुळे लोक मातशे येवपाकय हें जाता न्हू.